चित्रकला म्हणजे एका अर्थानं चित्र काढणाऱ्यानं रचलेली गोष्ट चित्राद्वारे सांगणं. अगदी अशाच पद्धतीनं म्हणा, गोवा आणि महाराष्ट्रातल्या लाखो विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनात असलेली गोष्ट मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात कागदावर रंगरेषांच्या सहाय्यानं उतरवली. निमित्त होतं गोमंतक सकाळ चित्रकला स्पर्धेचं. केवळ शहरातच नव्हे तर खेड्यापाड्यापासून डोंगरदऱ्यापर्यंत अगदी वाड्यावस्त्यांपर्यंत दोन्ही राज्यातील कानाकोपऱ्यातील लाखो विद्यार्थ्यांनी मनातील भावना कागदावर चित्रातून व्यक्त केल्या. निसर्गाला पहिली पसंती देत कोरोनाचं संकट टळलं असलं तरी खबरदारी घेण्याचा संदेश नकळतपणे या विद्यार्थ्यांनी चित्रातून दिलाय. घनदाट जंगलाची सफर, आजी आजोबांसोबतचा बागेतला मनसोक्त वेळ, पाण्याखाली असणारी अनोखी दुनिया, लॅपटॉप आणि कॉम्प्युटर्सच्या सहाय्यानं होणारी ऑनलाईन शाळा, कोरोना काळातले योद्धे, मास्क घालून बँकेत किंवा बाजारपेठेत वावरणारे नागरिक, मिरवणुकीसाठी सजवलेला घोडा अशा विषयांना मुलांनी पसंती दिली. कोरोनाच्या संसर्गामुळे तब्बल 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा गोमंतक सकाळ चित्रकला स्पर्धा आयोजित केल्यानं विद्यार्थ्यांनी स्पर्धेला उदंड प्रतिसाद दिला. गेल्या 3 दशकाहून अधिक काळापासून गोमंतक सकाळच्या वतीनं आयोजित करण्यात येणारी ही स्पर्धा राज्यातील लाखो शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली आहे. यापूर्वी जानेवारी 2020 मध्ये ही स्पर्धा घेण्यात आली होती. त्यानंतर जानेवारी 2023 मध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच इतर क्षेत्रातील कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं अनेक उपक्रमांचं सातत्यानं आयोजन केलं जातं. सकाळ चित्रकला स्पर्धा या उपक्रमाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना आपला कलाविष्कार प्रकट करण्याची संधी मिळते. महाराष्ट्र आणि गोवा राज्यातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा दरवर्षी या स्पर्धेची आवर्जून वाट पाहावी लागते आणि हे विद्यार्थी आवर्जून वाट पाहत असतात. महाराष्ट्राच्या आणि गोव्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो विद्यार्थी शनिवारी आणि रविवारी झालेल्या या स्पर्धेत सहभागी झाले होते. कुठे मैदानावर, कुठे वर्गखोल्यातल्या बाकड्यांवर, कुठे सतरंजीवर तर कुठे फरशीवर बसून ही मुलं रंगरेषांच्या माध्यमातून व्यक्त होत होती. यंदाच्या स्पर्धेत राज्यातल्या शहरी, निमशहरी, ग्रामीण, दुर्गम आदिवासी या भागातील विद्यार्थ्यांसोबतच विशेष शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. गोवा राज्यातील विद्यार्थ्यांना या चित्रकला स्पर्धेची नेहमीच उत्सुकता लागून राहिलेली असते. गोमंतक सकाळच्या शनिवारी झालेल्या चित्रकला स्पर्धेत यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राज्यभरात 48 केंद्रांवर या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत 25,000हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. चित्र काढण्याची कला प्रत्यक्षात स्पर्धेच्या माध्यमातून समोर आणण्याची उत्सुकता यावेळी मुलांमध्ये दिसून आली. देशभरातली सगळ्यात मोठी चित्रकला स्पर्धा गोमंतक आणि सकाळच्या ग्रुपच्या वतीनं शनिवारी राज्यातल्या 48 केंद्रावर आयोजित झाली होती. लाखो रुपयांची बक्षिसं असणाऱ्या या स्पर्धेचं मुलांमध्ये जबरदस्त आकर्षण आहे. त्यामुळे या स्पर्धेला दरवर्षी मुलांचा प्रतिसाद वाढतोय. सलग 37 वर्ष ही स्पर्धा सुरू आहे. यंदा या स्पर्धेचं 38वं वर्ष आहे. गोव्यासह महाराष्ट्रातही ही स्पर्धा एकाच वेळी पार पडली. गोव्यात या स्पर्धेसाठी पॅरादीप फॉस्फेट्स लिमिटेड ही कंपनी प्रायोजक म्हणून लाभली. या स्पर्धेचा मूळ उद्देश म्हणजे मुलांना आपले विचार मुक्तपणे आणि कलात्मक पद्धतीने मांडता यावेत, यासाठी या स्पर्धेची सुरुवात झाली. गोमंतकच्या या स्पर्धेत राज्यातले हजारो विद्यार्थी दरवर्षी सहभागी होतात. गोमंतक सकाळ मराठी डिजिटल माध्यम हे या स्पर्धेचं शैक्षणिक पार्टनर आहेत. विजेत्यांना लवकरच जाहीर झालेली बक्षिसं वितरित केली जाणार आहेत.